रामकृष्णहरी, आज मी कुमारी गीतांजली महाराज अभंग श्री संत हरिहरी बाबा वारकरी शिक्षण संस्था कोर्टी करमाळा येथून सावता परिषद संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे यांच्या फेसबुक पेजच्या माध्यमातून सर्वांच्या समोर लाईव्ह दिसत आहे। प्रथमता पांडुरंग परमात्म्याच्या चरणी श्री संत शिरोमणी सावता महाराज व माझे सर्व श्रोत सज्जन मायबाप आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी आज मला प्राप्त झाली म्हणून खरं तर उजळले भाग्याता अवघी चिंता वारली संत दर्शन ह्या लाभ पद्मनाभ जोडला ह्या न्यायाप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत ठेवते आणि प्रथमता आपला सावता परिषद ह्या पेजचे मनापासून आभार मानते। कारण की आज आपल्या जगावर आलेलं कोरोनाचं संकट त्या संकटामुळे प्रत्येक जण घरीच बसलेला आहे, पण घरी जरी आपण बसलेलो असलो तरी भगवंताचं नामस्मरण आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आपण आपल्या पद्धतीत करू शकतो आणि ज्या संत मायबापांनी तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी फार मोठं कार्य केलं अशा संतांना विसरून जाणं हे आपल्या सगळ्यांच्या परंपरेला धरून नाहीये आणि ती परंपरा तो सप्ताह त्यांचे ते विचार आपल्या सगळ्यांच्या हृदयापर्यंत पोहोचण्याकरिता अतिशय सुंदरशा माध्यमातून आपण सगळेजण एक ऑनलाईन पद्धतीने डिजिटल माध्यमातून एक संवाद साधण्याचा प्रयत्न करतो। चर्चा आपल्या प्रत्येकाचे विचार आज आपल्या सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका आपल्या ह्या सावता परिषद ह्या पेजनी घेतलेला आहे। कारण की सावता महाराजांचे विचार आपल्या प्रत्येकाच्या अगदी प्रत्येक गावात प्रत्येक महाराष्ट्रातील घराघरामध्ये पोहोचण्याकरिता प्रत्येक सावता महाराजांचा विचार हा आपल्याला माहिती पाहिजे। त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काय कार्य केलं हेही आपल्याला माहिती पाहिजे। त्यासाठी एक विशेष संघटना जी आपण म्हणतो की जी माणसं आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी कार्य करत असतात आणि त्या भल्यासाठी कार्य करणारी ही संघटना म्हणजे सावता परिषद। आणि ह्या पेजचे आधी मी मनापासून आभार मानते की आपण माझ्यासारख्या पामराला आज लाईव्ह करण्याची संधी दिली। खरं तर श्री संत सावता महाराज यांच्या समाधी पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तच हा आपला लाईव्ह डिजिटल विचारधारा सप्ताह चालू आहे आणि हे सगळी जी कल्पना आहे ना ही कल्पना आपण म्हणत असतो की हा ही परमार्थिक दृष्ट्या वारकरी संप्रदाय ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनुकरणासाठी आणण्याकरिता आपलं एक फॅमिली आपलं कुटुंब किंवा आपल्याला तसं जडण घडण करावी लागते तेव्हाच आपण परमार्थ करू शकतो, पण असं काही नाही। तर आपलं आधीचंही भाग्य आणि आपलंही स्वतःचं काहीतरी कर्तृत्व म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांवर ज्यांचं फार मोठं एक योगदान आहे जे सतत आपल्या सर्वसामान्य माणसासाठी कार्यरत असतात अशा एका व्यक्तिमत्वाने ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि ते म्हणजे आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय कल्याण काका आखाडे त्यांचेही मनापासून आभार मानते की आपल्या ह्या माध्यमातून अतिशय वारकरी संप्रदाय आपलं राजकारण म्हणजे एक राजकारण आणि परमार्थाची सांगड आपण आपल्या जीवनामध्ये घातली आणि त्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते। तुमची सर्व सावता परिषद आपली ही सर्व टीम आपल्या सर्व टीमचे मनापासून आभार मानते आणि असेच कार्यक्रम भावी आयुष्यात घडत जावो ही सुद्धा या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी आपण तर सर्वजण प्रार्थनाच करणार आहोत। कोरोना लवकरात लवकर जावो हीही प्रार्थना आपण करणार आहोत आणि आजच्या ह्या लाईव्हच्या निमित्ताने घेतलेला जो विषय आहे तो अतिशय मार्मिकतेचा आपल्या सर्वांच्या जीवनाला निगडीत असा महत्त्वाचा विषय घेतलेला आहे आणि तो विषय आहे कर्मे इशु भजावा। की जे बोल जी प्रचिती जी वृत्ती माझ्या सावता महाराजांनी आपल्या जीवनामध्ये राबवली आणि ती आपल्या सर्वांच्या समोर मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करेल। माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे भगवंत जशी मला बुद्धी देईल त्या पद्धतीत आपल्या सर्वांच्या समोर
मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे। खरं पाहिलं तर या ठिकाणी आपण जसं मॅथमॅटिक्सचा पेपर एक स्टेप वाइज एखादं एक्झाम्पल एखादं अगदी उदाहरण आपण त्या फॉर्म्युला थ्रू ते सोडवत असतो स्टेप वाइज, तसंच आज जो घेतलेला विषय म्हणजे कोणताही वक्ता असू द्या टीचर लोक असू द्या व्यवस्थितरित्या आपल्याला स्टेप वाइज तो टॉपिक समजण्यासाठी कार्यरत असतात किंवा समजून सांगण्याचा तरी प्रयत्न करत असतात। आणि त्याच पद्धतीत आजचा जो विषय घेतलेला आहे तोही विषय स्टेप वाइज नक्कीच माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मांडण्याचा प्रयत्न करेल आणि तोच विषय त्याच टॉपिकवर विवेचन करत असताना महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करेल। ती गोष्ट म्हणजे अशी की आपण सगळेजण फार भाग्यवान आहोत, एवढे भाग्यवान आहोत की भारत भूमीसारख्या देशामध्ये आपल्या सर्वांचा जन्म झाला। कारण की ह्या भारत भूमीमध्ये एक एक रत्न असं जन्माला आलं की ज्या रत्नांनी तुमच्या आमच्यासाठी फार मोठं कार्य केलं, एवढं मोठं कार्य केलं की एक एक रत्न एका रत्नाने आपल्या ज्ञानाच्या जोरावर भगवंताला आपलंस केलं आणि जगावर राज्य करण्याचं कार्य केलं, विश्वाला गवसणी घालण्याचं कार्य आपल्या ज्ञानाच्या जोरावर केलं। एक रत्न असं जन्माला आलं की ज्यांनी नामाच्या जोरावर जगाच्या मालकाला आपलंस केलं आणि नामाची ताकद ह्या भूतलावर भारत देशामध्ये किंवा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला। एक रत्न असं जन्माला आलं की ज्यांनी आपल्या कर्माच्या माध्यमातून कर्माच्या जोरावर भगवंताला आपलंस केलं आणि कर्मातच खरा देव आहे हे जगाला संदेश दिला असं रत्न आपल्या भारत भूमीवर जन्माला आलं। एक रत्न असं जन्माला आलं की ज्यांचे आईचे संस्कार आणि त्या आईच्या संस्काराच्या जोरावर जगावर राज्य करण्याचं कार्य त्यांनी आपल्या जीवनामध्ये केलं। एक रत्न असं जन्माला आलं की ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर स्वतःच्या हिमतीवर आपल्या जगावर राज्य करण्याचं कार्य केलं असं रत्न ह्या भारत भूमीमध्ये लाभलं। आणि एक रत्न असं जन्माला आलं की ज्यांनी आपल्या बुद्धीच्या जोरावर जगावर राज्य केलं अशी सर्व रत्न ह्या भारत भूमीमध्ये जन्माला आली आणि भारतामध्ये एवढं मोठं कार्य केलं आणि अशा भारत भूमीमध्ये आपण सर्वजण जन्माला आलो म्हणजे हे आपलं सगळ्यांचं भाग्यच म्हणावं लागेल। पहिली गोष्ट असं कोणतं रत्न की ज्या रत्नांनी आपल्या ज्ञानाच्या जोरावर जगाच्या मालकाला आपलंच केलं। माझे ज्ञानोबार आहे माझे माऊली की ज्यांनी ज्ञानाच्या जोरावर भगवंताला आपलंच केलं आणि अशा मार्मिकतेचं ज्ञान ह्या जगाला दिलं की ज्याच्यामुळे आपण सगळेजण अज्ञानातून ज्ञानाकडे प्रवेश करू शकतो, दुःखातून सुखाकडे आणि अंधारातून प्रकाशाकडे जाऊ शकतो असं सुंदरसं कार्य माझ्या ज्ञानोबारांनी केलं म्हणजे आपल्या ज्ञानाच्या जोरावर जगाच्या मालकाला आपलंच केलं। दुसरं रत्न जर सांगायचं झालं तर दुसरं रत्न म्हणजे आपल्या नामाच्या जोरावर भगवंताला आपलंस केलं म्हणजे माझे नामदेव रायांनी भगवंताचं एवढं नामस्मरण केलं, एवढी भक्ती केली आणि ती भक्ती करत असताना ती महाराष्ट्रापुरती संकुचित ठेवली नाही तर अदर स्टेटमध्ये दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा आपल्या वारकरी संप्रदायाचा भगवंताच्या नामस्मरणाचा प्रसार केला असं रत्न नामदेव रायांसारखं रत्न आपल्या भारत भूमीला लाभलं। तिसरं रत्न जर सांगायचं झालं तर कर्माच्या जोरावर भगवंताला आपलंस केलं ते म्हणजे आपले सावता महाराज की ज्यांनी आपल्या कर्मामध्ये भगवंताला पाहिलं आणि जगाला संदेश दिला की आपलं कर्तव्य आणि कर्म करत राहणं हीच आपली खरी ईश्वर सेवा असा जगाला संदेश देणारे सावता महाराज तेही रत्न आपल्या भारत भूमीला लाभलं म्हणजे आपल्या सगळ्यांचं ते भाग्य आहे। चौथं रत्न जर सांगायचं झालं तर आईचे संस्कार आणि स्वतःची युक्ती। आईचे संस्कार राजे छत्रपती शिवाजी महाराज की ज्या राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये आपल्या आईचे संस्कार आणि स्वतःच्या युक्तीच्या जोरावर स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्यामध्ये आपल्या हिंदू धर्माची जागृती करून दिली आणि असा एक एक तरुणासाठी आदर्श धडा निर्माण केला की ज्याच्यामुळे आज ते कितीही वर्ष झालं गेले असतील तरी त्यांचं अनुकरण आपण आपल्या जीवनामध्ये करू शकतो
असं रत्न आपल्या ह्या भारतभूमीला लाभलं. पाचवं रत्न जर सांगायचं झालं तर आपल्या स्वकर्तृत्वावर जगावर राज्य करणाऱ्या माझ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर, की ज्यांचे पती मरण पावले पण मरण पावल्याच्या नंतर आता मी काय करू कसं करू असं न डगमगता ह्या जगावर राज्य करण्याचं कार्य, भगवान शंकरांची मंदिर आणि त्याचा जीर्ण उद्धार करण्याचं कार्य माझ्या अहिल्यादेवीने आपल्या जीवनामध्ये केलं. हेही रत्न ह्या भारतभूमीला लाभलं म्हणजे हे आपल्या सगळ्यांचं भाग्य म्हणावं लागेल. आणि बुद्धीच्या जोरावर आपल्या जगावर राज्य करणारे स्वामी विवेकानंद, की जे स्वामी विवेकानंद आपल्या सगळ्यांना सांगून देतात, मोलाचा संदेश आपल्या सगळ्यांना देतात की दादांनो मला भारतातले 100 असे तरुण द्या की ज्या 100 तरुणांच्या जोरावर मी माझ्या भारताचा विकास करू शकेल. आणि तरुणांना वेळोवेळी उपदेश करणारे स्वामी विवेकानंद सांगतात की तुमचे हात हे कुणावर उघडण्यासाठी नसून कुणाला तरी नक्कीच उभारण्यासाठी आहेत, असा मोलाचा संदेश देणारे स्वामी विवेकानंद. अशी सगळी मंडळी ह्या भूतलावर जन्माला आली, ह्या भारतभूमीमध्ये जन्माला आली म्हणजे आपल्या सगळ्यांचं हे भाग्य म्हणावं लागेल. आणि ह्या सगळ्या संत मंडळींनी, महामानवांनी आपल्या सगळ्यांच्या हाती हा भगवा दिला भगवा, आणि तो भगवा आज सगळ्यांच्या हाती असला पाहिजे. वारकरी, धारकरी, टाळकरी सगळे सगळे मंडळी त्याच्यामध्ये आली पाहिजे की ज्या सगळ्यांकडे तो भगवा हाती दिला. आणि तो भगवा आपल्या सगळ्यांना वेळोवेळी उपदेश करतोय की दादांनो तुम्हाला तुमच्या परंपरेचं, तुम्हाला तुमच्या कार्याचं, तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाची जाणीव ह्या जगाला करून द्यायची आहे. तुमचे हात अगदी सगळ्यांना उभारण्यासाठी दिलेले आहे. आणि तो झेंडा दिलाय तो कायम तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत अगदी फडफडणारा दिसला पाहिजे. सेवा आणि सत्ता, सेवा आणि सत्ता, वैभव आणि वैराग्य ह्याचे आदर्श धडे तुमच्या जीवनामध्ये निर्माण करा, असा वेळोवेळी अग्नीच्या ज्वाळासारखा फडफडणारा हा झेंडा आम्हाला संदेश देतो की दादांना ह्या मृत्यू लोकामध्ये तुम्ही जन्माला आला म्हणजे कशाकरिता आला, तुम्हाला कशासाठी भगवंताने हा देह दिला ह्याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा, असा या ठिकाणी हा भगवा आम्हा सगळ्यांना विचार करण्यासाठी भाग पाडतो. आणि तीच परंपरा म्हणजे आजची ही परंपरा की जी सावता महाराजांची पुण्यतिथी असेल, सावता महाराजांच्या कार्याची उजळण असेल, वारीची परंपरा असेल, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेलं कर्म असेल, कार्य असेल, ह्या कार्याची ओळख करून देणं, त्या कार्याचं अनुकरण करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने आपण आपल्या परंपरेचं, आपल्या संस्कृतीचं आणि त्यांनी आपल्यावर केलेल्या संस्काराचं काय करतोय तर निश्चित मनाने पालन करतोय. म्हणजे ही आपल्या जीवनातली सर्वात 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 महत्त्वाची बाब आहे. आणि हीच गोष्ट आपण आपल्या जीवनामध्ये करत असताना आज आम्ही मृत्यू लोकामध्ये जन्माला आलो. जन्माला येण्याची कारण वेगवेगळी आहेत. आपलं कर्म, आपली वासना, आपलं पाप ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण ह्या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलो. पण संत मायबापांना माहितीये की हे कर्म तर आम्हाला करायचंच आहे, पण ह्या कर्मातून मुक्त होण्यासाठी त्यांनी भगवंताचं नामस्मरण केलं. एवढं नामस्मरण केलं, एवढं नामस्मरण केलं की माझे नाथ बाबा म्हणतात की जन्म घेणे लागे वासनेच्या संगे ते चांगे झाले हरिरूप. ज्या कारणांमुळे आम्हाला ह्या मृत्यू लोकामध्ये जन्म मिळाला तीच कारण आमची काय झाली तर हरिरूप झाली. म्हणजे ह्या मृत्यू लोकामध्ये जरी आम्ही आलो असलो तरी सुद्धा आम्ही आमचं देहसंबंधाने तर आम्हाला कर्म करावीच लागली, पण त्या कर्मामध्ये आम्ही काय केलं तर त्या भगवंताला पाहिलं. म्हणजे तो भगवंत आणि हे जग ह्याच्यामध्ये भेदच आम्ही केला नाही, आणि म्हणून आम्ही भगवंताला पाहायला गेलो पण आम्हीच काय झालो भगवंत होऊन बसलो. म्हणजे देव पहावयासी गेलो देवची होऊनी ठेलो ह्या नेहाप्रमाणे आम्ही भगवंताकडे गेलो पण भगवंताला पाहण्याकरिता गेलो पण आम्हीच मात्र काय झालो भगवंत झालो, अशी दृष्टी ह्या संत मायबापांनी ठेवली. आणि ही संत मायबापांची परंपरा त्याची त्याच्याही अनादी म्हणजे त्याच्याही आधीची ही परंपरा आहे. कर्माचा सिद्धांत किंवा कर्मातच देव पाहणे ही या ठिकाणी तोच खरा धर्म आहे. ही परंपरा ही संत मायबापांनी तुमच्या आमच्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली, पण हीच परंपरा हाच उपदेश माझ्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी केला. एवढा मोलाचा उपदेश, एवढा मोलाचा उपदेश गीतेमध्ये
माझ्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण करतात. जसं एखादं लेकरू, एखादा मुलगा, एखादी मुलगी आणि ते आई वडील ज्यावेळी आपला मुलगा काहीतरी जे कर्म करायचे त्याचा विसर त्याला पडतोय किंवा अगदी वाईट मार्गाने तो वाटचाल करतोय, त्यावेळी जशी एक आई आपल्या लेकराला समजून सांगत असते, वडील आपल्या लेकरांना समजून सांगत असतात की दादा हे करू नकोस, हे चुकीचे, जसं या ठिकाणी त्या आई वडिलांचं अंतकरण आपल्यासाठी असतं तसं अंतकरण माझ्या भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनासाठी केलं. ते कधी? तर बघा, युद्धाचा प्रसंग, कुरुक्षेत्रावर सगळे पांडव आणि कौरव त्या दोघांचं सैन्य सगळे सज्ज युद्धासाठी, युद्धभूमीवर रणांगणावर दोघांच्याही दोन्ही बाजूला या ठिकाणी सगळ्यांचं सैन्य उभं आहे. आता युद्धाचा प्रसंग समोर आहे, युद्ध करायचे, पण युद्ध करत्या वेळी माझ्या अर्जुनाला मात्र माया जाळाने पिछडलं. अतिशय व्याकुळ दुःखी अवस्था माझ्या अर्जुनाची झाली आणि व्याकुळ झालेला अर्जुन खाली बसला आणि खाली बसल्याच्या नंतर भगवंताला म्हणतो, देवा तुम्ही मला भाग पाडताय हे कर्म करण्यासाठी, हे माझ्या दृष्टीने वाईट कर्म आहे, हे जर मी केलं तर ह्याच्याचं फळ मला चांगलं भेटणार नाही, हे मी करू शकत नाही, कारण की तुम्ही ज्यांच्या विरोधात मला युद्ध करायला लावताय तेही माझीच मंडळी, तेही माझेच सगळे नातलग, माझे कोणी माम आहे, गुरुजन मंडळी, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, हे तर माझ्या जीवाभावाची, की ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला घडवलं, मला उभं केलं, युद्ध करण्यासाठी सक्षम बनवलं, अशांच्या विरुद्ध मी कसं युद्ध करू देवा? आणि देवा तू हे युद्ध करण्यासाठी मला भाग पाडतोस, हे कर्म मी नाही करू शकत. आणि त्यावेळी आता भगवंत विचार करायला लागले, अरे अर्जुन तर ज्ञानी पुरुष, ज्याने भगवान शंकरांना हरवलं, जो कोणत्याच युद्धामध्ये अजून पराजय झाला नाही, तो अपयशी ठरला नाही, असा अर्जुन ह्यावेळी असा माया जाळामध्ये का अडकला, मायामध्ये का अडकला, हा प्रश्न या ठिकाणी कृष्णाला पडला. आणि त्यावेळी मात्र विचार करू लागला भगवंत, विचार करू लागला की आता मला काय उपाय करावा लागेल की जेणेकरून ह्या माया जाळामधून अर्जुन बाहेर पडेल. विचार केला, विचार केला, विचार केला, आणि मग मात्र या ठिकाणी भगवंताने बोलायला सुरुवात केली. अतिशय मार्मिकतेचं चिंतन या ठिकाणी मांडायला सुरुवात केली भगवंताने. भगवंत सांगू लागला अर्जुनाला, अरे अर्जुना तू काय बोलतोस, एवढा ज्ञानी, एवढा हुशार, आणि तू आत्ता ह्या युद्धाच्या प्रसंगी हे बोलतोस, हे तुला शोभतं का? अजिबात शोभत नाही, तू असं करू नकोस, अरे ज्यांनी तुला एवढा त्रास दिला त्यांच्या विरुद्ध तू युद्ध करू शकत नाही, तुला माहित नसेल, तुला असं वाटत की हा ह्यांना सगळ्यांना माझ्याकडून मरण येते, म्हणजे मी मारणार त्याचं मला किती पाप भोगावं लागेल, पण असं काही नाहीये. आणि त्यावेळी माझ्या ज्ञानेश्वर माऊलींनी सुंदरस ज्ञानेश्वरीमध्ये ओवी सांगितली, म्हणजे भगवंताचा उपदेश दिला की आणि शरीर जात अघवे ते नाशिवंत स्वभावे, म्हणून तू आज झुंजावे पंडू कुमारा. अरे अर्जुना हे शरीर तर नश्वर आहे, ते तर एक दिवस जाणार असे, तुला असं वाटतं का की कौरवांशी मी युद्ध केलं नाही म्हणजे ते मरणारच नाही, तू जरी नाही मारलं तरी त्यांना नैसर्गिकरित्या मरावंच लागणार आहे, म्हणजे तुला असं वाटत असेल की मी त्यांना मारलं नाही तर ते मरू शकत नाही, असं नाहीये, ते एक दिवस जाणार आहेत, पण एक मात्र तुला नक्की सांगू शकतो, त्यांचा देह जाऊ शकतो पण त्याच्यातला जो आत्मा आहे ना त्याला कुणीच मारू शकत नाही. आपल्या अज्ञानी लोकांची कन्सेप्ट आहे की आत्मा हा मारणार आहे किंवा आत्मा मरणार आहे, पण असं काहीच होणार नाही, म्हणून अर्जुना तू आत्ता जागा हो, आत्मा हा अनादी आहे, नित्य आहे, आणि तो स्वतः स्फूर्त आहे, त्याच्यामुळे त्याला कुणी अडवू शकत नाही, त्याला कुणी मारू शकत नाही, आणि तो जन्मविरहित आहे, आणि म्हणून तू हा विचार सोडून दे, तू युद्ध कर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अर्जुनाला कृष्णाने सांगितली की अर्जुना अरे तो आत्ताच्या प्रसंगी युद्धाच्या प्रसंगी जसा पेपरच्या वेळी पेपरचा अभ्यास नाही केला म्हणून पेपर द्यायचा नाही, ही संकुचित बुद्धी तू सोडून दे, आता तू युद्धामध्ये आलाय आणि युद्धाला जर तू पाठ फिरवली किंवा ह्या भूमीमध्ये येऊन जर तू युद्धाच्या भूमीमध्ये येऊन जर पाठ फिरवली तर लोक तुला नावं ठेवतील, घाबरट म्हणतील आणि तुझ्या धर्माचा इथं अपमान आहे, कारण की तू क्षत्रिय कुळामध्ये जन्माला आलायस,
आणि क्षत्रिय कुळाचा धर्म सांगतो की क्षत्रियांनी युद्ध करावं. कसलंही प्रसंग येऊ दे, त्या संकटाला सामोरं जाण्याचं कार्य ह्या एका क्षत्रिय धर्मातल्या एका कुलवान अशा विद्यार्थ्याने किंवा तू करायला पाहिजे, पुरुषाने करायला पाहिजे. आणि तू तर असं बोलतोस अशा पद्धती जसं कडू औषध, पण ते पेल्याच्या नंतर कुठेतरी आपल्याला चांगल्या पद्धतीत त्याचा गुण येणार असतो, त्या पद्धती त्या ठिकाणी कडू औषध पण थोडं थोडं गोड करून माझ्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं. आणि ह्या माध्यमातून माझ्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी म्हणजेच तात्पर्य सिद्धांत शेवटचं शीर्षक आपल्याला एवढंच सांगायचंय की अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी कर्माच्या माध्यमातून धर्माची जाणीव करून दिली. थोडस किचकट आहे, पण या ठिकाणी अतिशय मार्मिकतेचं अतिशय महत्वाचं हे चिंतन आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये महत्वाचं आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपल्या कर्माच्या माध्यमातून धर्माची जाणीव करून दिली. कर्म हे नुसते कर्म नसतेच, पण ज्यावेळी धर्माला अनुसरून आपण एखादं कर्म करतो त्यावेळी त्या कर्माचं रूपांतर धर्मात होत असतं. म्हणजे एखादं कर्म आहे आणि ते कर्म जर आपण धर्माला अनुसरून केलं तर त्या कर्माचं रूपांतर हे धर्मात होतं. आणि ज्या पुरुषाच्या माध्यमातून घडतं, ज्या माध्यमातून घडतं, तो पुरुष हा जीवात्मा राहत नसून त्याचं रूपांतर मात्र धर्मज्ञ पुरुषामध्ये होतं. आणि ज्या जगामध्ये हा धर्मज्ञ पुरुष ओळखता आला, हा धर्मज्ञ पुरुष ओळखता आला म्हणजेच काय, तर क्षेत्रातला क्षेत्रज्ञ, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, शरीर क्षेत्र आत्मा क्षेत्रज्ञ, जो आत्मा आहे ना आत्मा, तो आपल्याला म्हणजे ओळखता आला, तो आपल्याला जाणवता आला किंवा तो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे क्षेत्रातला क्षेत्रज्ञ ज्यांनी जाणला, क्षेत्रातला क्षेत्रज्ञ ज्यांनी जाणला त्यांचं कर्म शिल्लक राहत नाही. म्हणजेच काय होतं, तर आत्मसंबंधाने कर्म शिल्लक राहत नाही, आत्मसंबंधाने कर्म शिल्लक राहत नाही, पण देह संबंधाने संपत पण नाही. म्हणजेच काय होतं, तर त्याचं उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर सगळे संत मैबापांना आपण इथे घेऊ शकतो. सगळ्या संत मैबापांना आत्मपरीक्षण ज्यावेळी त्यांनी केलं किंवा अंतरात्म्याच्या साक्षीने त्यांनी चिंतन केलं त्यावेळी ते भगवंतापर्यंत पोहोचले. म्हणजे आत्मसंबंधाने त्यांची कर्म संपली, एका जागेवर ते स्थिर झाले, चिंतन करू लागले, पण देह संबंधाने कर्म संपली नाही. म्हणजे भूक लागतीये, जेवण करावं लागतंय, तहान लागली की पाणी प्यावं लागतंय, ज्या नित्य नियमित कर्म आहे ते तर त्यांना करावं लागतंय. म्हणजे देह संबंधाने कर्म संपली नाही, पण आत्मसंबंधाने मात्र सगळं काय आता शिल्लकच राहिलं नाही, सगळं काय संपून गेलं. म्हणजे तत्वज्ञान जर ह्याच्यातलं सांगायचं झालं तर अंतरात्म्याच्या साक्षीने ज्यावेळी आपण कर्म करतो, अंतरात्म्याच्या साक्षीने ज्यावेळी आपण कर्म करतो त्यावेळी आत्मशक्तीला बंधन नसते. आत्मशक्तीला बंधन नसते म्हणजे त्या आत्मशक्तीचं रूपांतर ईश्वर शक्तीत होते. त्या आत्मशक्तीचं रूपांतर हे ईश्वर चैतन्यात किंवा ईश्वर शक्तीत होते, म्हणजे सर्वात्मक होते. जीव चैतन्याचा विषयच तिथे राहत नाही, कारण की जीव चैतन्य आणि ईश्वर चैतन्य ह्या दोन्हीमध्ये फार मोठा फरक आहे. फार मोठा फरक म्हणजे अंतरात्म्याच्या साक्षीने ज्यावेळी आम्ही कर्म करेल त्यावेळी आत्म्याची कर्म संपली, देहाची संपली नाही. म्हणजे ही शक्ती कशात मोडली गेली, तर ईश्वर चैतन्यात मोडली गेली. तिथं जीव चैतन्याचा विषय येत नाही. म्हणजे जीव चैतन्य कार्य काय करतं, तर जे कार्य जीव चैतन्यात घडलं जातं ते कार्य इष्ट प्राप्ती आणि अनिष्ट निवृत्ती ह्याकरिताच आपण जीव चैतन्यात कार्य करत असतो. पण त्याच्या विरुद्ध ईश्वर चैतन्याचं कार्य आहे. म्हणजेच कसं, तर बघा, इष्ट प्राप्ती किंवा अनिष्ट निवृत्ती ह्या दोन्हीचाही विचार कोणत्या गोष्टीमध्ये केला जात नाही, तर ईश्वर चैतन्यात इष्टप्राप्ती किंवा अनिष्ट निवृत्ती ह्या दोन्हीचा विचार केला जात नाही. जसं जसं भोगायला येईल, जे भोगायला येते ते ते करीतो. म्हणजे जसं आम्हाला जीवनामध्ये भोगायला येईल, जसं भोग येतील ते भोगायचे आणि संपून टाकायचे.
पाप असेल तरी पण ते भोगायचं, पुण्य असेल तरी पण भोगायचं, सुख असलं तरी पण भोगायचं, दुःख असलं तरी पण भोगायचं. पण हेच करता करता आम्हाला आमच्या अंतरात्म्याची जाणीव झालीय, त्याची प्रचिती आली. अंतरात्म्याच्या साक्षीने आम्हाला कर्म करायचे, म्हणजे जीव चैतन्यात जरी आम्ही कर्म केलं तरी आम्ही ते धर्माला अनुसरणच करतो. म्हणजे जसं भोगायला आलं तसं जरी आम्ही करत असलो ना, तरी पण आम्ही भगवंताचं नामस्मरण करायला सोडत नाही. भगवंताचं नित्य नाम आम्ही उच्चारितोच, एवढं नामस्मरण उच्चारितो, एवढं नामस्मरण उच्चारितो की त्याचा परिणाम असा होतो की सर्वाभूती पाहे एक वासुदेव, असं आमच्या जीवनाचं एक अवस्था निर्माण होते की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. आणि म्हणून सावता महाराजांचा अभंग आहे की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. कांदापणे मुळापणे भाजीपणे सगळं आम्ही लावले शेतामध्ये, आमचा तो धर्म आहे, आमचं ते कर्तव्य आहे, आम्ही ते केलंच पाहिजे, ते आम्ही केलं. पण त्याच्यातली मार्मिकता माझ्या सावता महाराजांनी सांगितली की कांदा जरी लावला असला तरी कांद्यातला जो अंश आहे ना, कांदा जरी लावला असला तरी कांद्यातला जो अंश आहे तो मात्र काय केला तर ईश्वर शक्तीचा मानला. तो माझा कोण आहे तर ईश्वरच आहे, ह्या न्यायाप्रमाणे मी त्याच्याकडे पाहिलं आणि असं सर्वात्मक शक्ती आमच्या जीवनामध्ये प्राप्त झाली. म्हणूनच ते आपल्या जगाला उपदेश करू शकले की कर्मे ईशु भजावा. सर्वात्मक शक्ती, अंतकरणाची शक्ती, अंतकरणाची शक्ती, आणि ती शक्ती आपल्याला सांगून देते, ते आपल्याला उपदेश करतात की कर्मे ईशु भजावा. आपल्या कर्मामध्येच आपल्या भगवंताला पाहणे म्हणजे त्या ठिकाणी भगवंताची खरी ईश्वर सेवा, असं त्यांनी आपल्याला सांगितलं. कारण की त्यांना अंतरात्म्याचा बोध झाला, अंतरात्म्याची प्रचिती आली, म्हणजेच देव आणि विश्व, देव आणि विश्व हा भेदच त्यांच्या ठिकाणी शिल्लक राहिला नाही. म्हणजे इथे अभेद झाला, एकत्वाच्या बोधावर ते अरूढ झाले. म्हणजे अधिष्ठान आणि अध्यस्त ही भेदात्मक वृत्ती ज्यांची समूळ नष्ट होऊन एकत्वाच्या बोधावर अरूढ झालेल्या पुरुषाचा अनुभव म्हणजे त्या ठिकाणी काय तर सर्वाभूती पाहे एक वासुदेव. सगळं आम्हाला काय दिसू लागलं तर भगवंतच दिसू लागलं. म्हणून आम्ही जे कर्म करतोय त्याच्यात दुसरं कोणी नाहीये, तो भगवंताचाच अंश आहे. पण आम्ही मात्र काय करतो, ह्याच्यात भेद करतो. पण तो भेदच नाहीये. कसा भेद नाहीये तर बघा, समुद्र आहे, समुद्र असतो समुद्राच्या लाटा आणि समुद्र, समुद्राच्या लाटा आणि समुद्रात भेद आहे का? भेद नाही. आता असं मी आपण कीर्तन असल्यावर बोलू शकतो, पण आता ऑनलाईन मध्ये तुम्ही मला उत्तर देत असायला पाहिजे, उत्तर द्यायला पाहिजे बाबा. समुद्र आणि समुद्राच्या लाटा हा भिन्न नाहीतच. आपण म्हणतो समुद्राच्या लाटा आणि समुद्राचं पाणी, म्हणजेच समुद्राच्या लाटा म्हणजेच समुद्र आणि समुद्र म्हणजेच समुद्राच्या लाटा. जसं पाण्याच्या लाटा तयार झाल्या म्हणजे त्या लाटेमध्ये आणि त्या समुद्रामध्ये जसा भेद नाही, दोन्ही असताना काय आहे तर एकच आहे, तसं या ठिकाणी ह्या विश्वाची आणि भगवंताची कल्पना. आणि तो अनुभव ह्या संत माय बापांना आला की ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, विश्वातलं कोणतीच गोष्ट भगवंताशिवाय नाही, म्हणजे हा सगळा भगवंतच आहे. पण आम्ही मात्र काय केलं, आम्ही मात्र या ठिकाणी यांच्यामध्ये भेद निर्माण केला. म्हणजे भेद निर्माण केला म्हणजे जी मूळ कल्पना आहे ती आम्ही नष्ट करून टाकली की भगवंत आणि विश्व ह्याच्यात भेद केला. समजा दुसरं जर सोपं उदाहरण द्यायचं ठरलं तर एखादी मुलगी आणि ती मुलगी आहे, तिला सुंदरशी साडी नेसवली, सुंदरशे कानातले घातले, नाकामध्ये नथनी घातली, सुंदर साथीचा मेकअप केला, चंद्राची कोर लावली आणि तिला मंडवळ्या बांधल्या, हातात बांगड्या भरल्या. आता ती कोण झाली आपल्यासाठी? असताना तर सोनू आहे, सोनू नाव आहे तिचं. तिला नटवलं, तिला साडी घातली, तिला चांगल्या पद्धतीत मेकअप केला, तर आता ती कोण झाली? नवरी झाली. असताना तर कोण आहे? सोनू आहे. पण आपण तिला नटवल्यामुळं काय म्हणतो? नवरी नटली, सुपारी
फुटली असं आपण काय म्हणतो तर चलता चलता म्हणतो। असताना तर सून आहे, असताना तर मुलगी आहे, पण तिला आम्ही नटवलं म्हणून ती कोण झाली तर नवरी झाली। म्हणजे आता काय म्हणतो आपण, नटलेली नवरी आहे। असताना तर सून आहे पण आता म्हणतोय नटलेली नवरी आहे। एक थोडासा भेद दाखवतोय। तसं जसं त्या नवरीचं तसं त्या जसं त्या सोनूचा विषय तसं त्या ठिकाणी बघा, हा जगाचं आणि देवाची कल्पना आहे। आपण म्हणतो नटलेलं जग आहे, नटलेलं जग आहे, पण नटलेलं जग नसून जगाच्या रूपाने नटलेला देव आहे। आणि ही कल्पना ह्या सर्व संत मायबापांच्या जीवनामध्ये लक्षात आली, म्हणूनच माझे सावता महाराज म्हणतात की कर्मे इशू बजावा। आपलं कर्म आपल्या कर्मामध्ये भगवंताला पाहणं हीच खऱ्या अर्थाने। मग आता सावता महाराज दुसरंही प्रमाण म्हणतात की आमची माळी याची जात शेत लावू बघा इथं, मग आम्हाला इथं संकुचित भाव दिसेल सावता महाराजांचा की आमची माळी याची जात। मग आम्ही मर्यादित स्वरूपात फक्त माळी याची जात म्हणजे आमच्या जातीपुरता आम्ही बाग लावायची का, आणि एवढंच कर्म करायचं का? सावता महाराजांनी आम्हाला शेती करायला लावली मग आम्ही एवढंच करायचं का? तर नाही। त्यांनी आणि पहिलं गोष्ट म्हणजे संतांना आपण कधी एका जातीमध्ये बांधूच शकत नाही। जोपर्यंत आमच्या जीवनामध्ये आज्ञा नाही तोपर्यंत आम्ही त्या संत मायबापांना अज्ञानामध्ये बांधू शकतो किंवा एका विशिष्ट अशा जातीमध्ये बांधू शकतो, पण संत मायबाप हे जातीपुरते मर्यादित नाही। तर त्यांनी विश्वासाठी कार्य केलेले, विश्वासाठी त्यांचं आरंभ आहे, विश्वासाठी त्यांचा अवतार आहे, आणि विश्वासाठी त्यांनी आपल्या जीवनामध्ये कर्म केलं। आणि तेच कर्म करत असताना सावता महाराज म्हणले की आमची माळी याची जात, पण जसं आम्ही आमच्या शेतीचं कार्य करू त्या शेतीमध्ये आम्ही भगवंताला पाहू। तिथे जर आम्ही या ठिकाणी सैनिक असेल, देशाचे जवान असेल, तर खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान पाहिजे की या भारत मातीमध्ये जन्माला आलो आणि भारतामध्ये जन्माला आलेलं सर्वसामान्य घरामधलं मूल ज्यावेळी देशाचं संरक्षण करण्यासाठी भारत देशाच्या सीमेवर जाते आणि तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी एक तत्व मनाशी बाळगलेलं असतं, एक त्यांनी जिद्द मनाशी बाळगलेली असते की माझा प्राण गेला तरी चालेल, पण शेवटच्या श्वासापर्यंत लढेल ते फक्त आणि फक्त माझ्या भारत मातेसाठी, माझ्या मातेसाठी, कारण की त्या मातीमध्ये त्यांनी देव पाहिलेला असतो। आणि ही भूमिका त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये घेतलेली आहे, म्हणून आपण आज घरामध्ये अगदी सुरक्षितरित्या बसलेलो आहोत। आज तागायत जीवनामध्ये कोरोनाची परिस्थिती डॉक्टरांनी जर आपल्या स्वतःचा संकुचित विचार केला असता की अरे मी जर एखाद्या कोरोना बाधित रुग्णाचं जर मी त्याचं चांगल्या पद्धतीत त्याच्यावर ट्रीटमेंट करायला गेलो आणि मलाच जर कोरोना झाला तर काय होणार, असा जर संकुचित विचार डॉक्टर लोकांनी केला असता तर या ठिकाणी अजून वाईट परिस्थिती आपल्या भारताची झाली असती। पण एका डॉक्टरांनी असं कर्म केलं की माझा जो पेशंट आहे तोच माझ्यासाठी काय आहे, तर देव आहे, आणि देव म्हणून त्यांना बरं करण्याचं कार्य त्या डॉक्टर लोकांनी केलं। म्हणून घाबरून जाण्याची काय कारण नाही। तिसरी महत्वाची गोष्ट, जर आज आपल्या सगळ्यांना घरी कुणी बसवलं असेल, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक भीतीजन्य वातावरण म्हणजे घराबाहेर पडू नका, बाहेर गेलं चांगलं ठोकण्याचं ज्यांनी कार्य केलं, असं पोलीस डिपार्टमेंट असेल, त्यांच्याही जीवनामध्ये या ठिकाणी अथंग अडचणी, त्यांनाही या ठिकाणी कुठेतरी संकुचित, त्यांनाही प्रपंच, त्यांनीही त्यांचा विचार केला असता तर या ठिकाणी अजून वाईट प्रसंग आपल्या ह्या भारतावर आला असता। पण त्यांनी आपल्या कर्मामध्ये भगवंत पाहिला। आणि अशी खूप सगळी कामं आहेत की ज्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी भगवंताला पाहिलं पाहिजे, आणि ते जर कार्य आम्ही आमच्या जीवनामध्ये केलं तर खऱ्या अर्थाने सावता महाराजांचे हे बोल कुठेतरी अनुकरणात आल्याचं म्हणावं लागतील की कर्मे इशू बजावा। नाहीतर आम्ही म्हणत असतो की जय सावता, जय शिवराय, जय जिजाऊ, पण हे म्हणून चालणार नाही। एवढं म्हणलं म्हणजे आम्हाला आमच्या जातीचा किंवा आम्हाला ह्या सगळ्या पुरुषांचा एक अभिमान आहे असं म्हणून चालणार नाही। ज्यावेळी आम्ही त्यांच्या पद्धती, त्यांनी दिलेल्या बोलावर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्या दृष्टीने कार्यरत करेल, त्यावेळी खऱ्या अर्थाने आम्हाला ते बोलणं शोभेल, त्यावेळी त्यांनाही कुठेतरी आपलं कौतुक वाटेल की हां बरोबर आहे, या ठिकाणी ते कार्य हे लोक करतायत, म्हणजे आम्ही घेतलेला परिश्रम, आम्ही
सगळं सगळं संकट सोसून आम्ही ह्या जगाला दिलेलं ज्ञान त्याचं कुठेतरी आम्हाला ह्याचं फळ मिळालं असं ते आम्हाला म्हणू शकतील. पण आतापर्यंतच्या तागाई जीवनामध्ये जर थोडासा रेशो पाहिला किंवा थोडस जर निरीक्षण केलं, सावता महाराज 1200व्या शतकामध्ये होऊन गेले, 1250 मध्ये त्यांचा जन्म झाला आणि 1250 ते 1295 पर्यंत म्हणजे अगदी छोट्याशा 45 वर्षाच्या म्हणजे आयुष्यामध्ये त्यांनी फार मोठं कार्य केलं. अगदी एक आधुनिक संत त्यांना म्हणावं लागेल, त्यांचे आदर्श धडे जर सांगायचं झालं तर कित्येक असे आदर्श धडे त्यांनी आम्हाला सांगून दिले. पण खंत ह्या बाबतीत वाटते की आमच्यातल्याच काही लोकांना सावता महाराजांची पुण्यतिथी कधी असते, सावित्रीबाईंची जयंती कधी असते, महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती कधी असते हेच आम्हाला माहीत नाही. ही मात्र फार मोठी शोकांतिका आपल्या महाराष्ट्राची म्हणावी लागेल, कारण की सावता महाराजांनी आम्हाला आधुनिक विचार सांगितले 750 वर्षापूर्वी. आणि एक एक विचार असा मांडला, एक एक विचार की प्रपंच करूनी परमार्थ साधावा. आज जर तुम्हाला परमार्थ करायचा असेल तर त्याच्यासाठी तुमचा प्रपंच सक्षम पाहिजे. समाज कार्य करायचं असेल, चार लोकांना अन्नदान करायचं असेल, चार लोकांना मदत करायची असेल तर त्याच्यासाठी आम्हाला पैसा पाहिजे. आणि तो जर आमच्याकडे नसेल, आमच्याकडे आमचा व्यवसाय नसेल, आम्ही आमच्या पायावर सक्षम नसेल तर आम्ही हे कार्य करूच शकत नाही. ही कल्पना त्यांनी त्या काळी आम्हाला देऊन दिली. त्यांनी आम्हाला असा संदेश दिला नाही, नक्की तुम्ही मंदिरात जा पण तुमच्या आई वडील घरी आजारी, तुमचा प्रपंच बघून तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा. ही संदेश, मोलाचा संदेश त्यांनी आम्हाला दिला. तिकडे जायची गरज नाही, तो आमच्याकडे, तो आपल्याकडे कसा येईल हा विचार तुम्ही करा. तो आमच्याकडे धावून आला पाहिजे असं कर्म तुम्ही करा, असा भगवंत तुम्ही पहा. माझ्या सावता महाराजांची किती श्रद्धा होती भगवंतावर. जे कर्म करेल त्याच्यातलं पहिलं आधी भगवंताला आणि मग ते जेवण करायला म्हणलं तरी आधी कृष्णार्पण मस्तू, आधी भगवंतासाठी आणि मग माझ्यासाठी. भगवंताचं ताट आधी भगवंताला नैवेद्य आणि मग मी जेवणार. अहो सावता महाराज ज्यावेळी सकाळच्या प्रहरी उठायचे 4 वाजता, आताच्या काळी मोठ नाडा असल्या गोष्टी राहिल्या नाही. सगळं जसं जसं काळ बदलला तसं सगळं लोप पावत चाललं. पण खऱ्या अर्थाने ती मात्र फार मोठी आतुरता, त्याच्यात वेगळाच समाधान, ते वेगळाच आनंद होता. आणि तो आनंद माझ्या सावता महाराजांचा असा होता की सकाळच्या प्रहरी ज्यावेळी सावता महाराज उठायचे आणि पहिलं आपली मोठ झोपायचे बैल, आणि ती मोठ झोपून ज्यावेळी त्या विहिरीतलं पाणी काढलं जायचं आणि ते पाटामध्ये टाकलं जायचं त्यावेळी मात्र पहिली मोठ, पहिलं जे मोठेतलं पाणी आहे ते माझ्या भगवंताला अर्पण करायचे. आणि तो चमत्कार असा घडायचा, तो चमत्कार असा घडायचा की कित्येक वेळा माझ्या रुक्मिणी मातेने पांडुरंग परमात्म्याला विचारलं, देवा सकाळ सकाळ तुमची एवढी भरून पुरून अशी आंघोळ कोण घालतो? आणि त्यावेळी म्हणले, अगं तुला माहित नाही, चल तुला दाखवतो तो भक्त, त्याची माझ्यावरची श्रद्धा, त्याचा विश्वास आणि त्याची ती भक्ती. आणि मग मात्र जगाचा मालक माझ्या रुक्मिणी मातेला घेऊन हरणमध्ये आला. एवढी परंपरा, एवढी निष्ठा सावता महाराजांची की खुळून मोठेच पाणी ज्यावेळी टाकून द्यायचे त्यावेळी तिकडे जाऊन त्यांच्या डोक्यावर पडायचं भगवंताच्या, एवढी श्रद्धा माझ्या सावता महाराजांची होती. सावता महाराजांचं अनेक मोठं कार्य आहे की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अशी फार मोठी कार्य केलं. आता अंधश्रद्धा निर्मूलन त्याच्यातही त्यांचं फार मोठं कार्य म्हणावं लागेल की एकेकाळी जसं आता कोरोना आपल्याकडे आलाय भारतामध्ये, जगामध्ये ज्यांनी थैमान घातले तसं त्या काळी त्यांच्या गावापुरतच मर्यादित एक पटकी म्हणून रोग आलेला. आणि सावता महाराजांच्या रानामध्ये एक मसोबाचा दगड होता म्हणून तो मसोबाचा दगड आपल्या रानामध्ये नांगरण्यासाठी आडवा येतोय म्हणून तो दगड त्यांनी घेतला आणि बांधावर ठेवला. पण बांधावर ठेवल्यामुळे त्या लोकांना असं वाटलं की हा मसोबाचा दगड बांधावर ठेवला म्हणूनच रोग आला, म्हणूनच ही पटकी आली. म्हणून सगळे लोक सावता महाराजांना ओरडायला लागले, भांडायला लागले, हे तू का केलं, अनर्थ घडला, देव कोपला आणि म्हणून आता हा असं वाईट प्रकारचा हा रोग आपल्या गावामध्ये पसरला, आता आम्हाला काय सांगायचं नाही, हा बरा करून दाखवायचा.
आणि त्यावेळी सावता महाराजांनी सगळ्या मंडळींना समजून सांगितलं की दादांनो हा रोग मसुबाचा दगड बांधावर ठेवला म्हणून आलेला नाही, तर वातावरण बदललं, पावसाळ्याचे दिवस आले आणि सगळं क्लायमेट चेंज झाल्यामुळं हा रोग या ठिकाणी आला. तुम्ही चिंता करू नका, वेगवेगळ्या पद्धतीच्या वनस्पती एकत्रित केल्या आणि त्याचं औषध तयार करून सावता महाराजांनी सगळ्या मंडळींना दिलं आणि त्याच्यानंतर त्या रोगावर निदान झालं. म्हणजेच एक आयुर्वेदिक शास्त्र किंवा एक अंधश्रद्धा निर्मूलन ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्वाचं कार्य माझ्या सावता महाराजांनी आपल्या जीवनामध्ये केलं. एक सात्विकता, एक अभ्यास वृत्ती, आध्यात्मिक चिंतन, एक सभ्यता आणि त्यांचं नावच एवढं सुंदर की सावता महाराज. सावता हा भाववाचक शब्द आहे. साव म्हणजे सभ्यपणाचं लक्षण किंवा खरे शुद्ध सात्विक चारित्र ज्यांचं आहे तो म्हणजे सावता. आणि अशा सावता महाराजांचं अजून काय सांगावं. दुसरा महत्वाचा जर सावता महाराजांचं सगळं काय आपल्याला सांगत बसायचं नाही, पण मार्मिकतेचं सावता महाराजांच्या जीवनामध्ये त्यांनी केलेलं कार्य की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कसं या ठिकाणी कार्य केलं त्याची उजळण आपल्याकडून झाली पाहिजे. म्हणजे एक मुलाचा संदेश सुद्धा दिला की सावता महाराजांना नागी नावाची मुलगी होती. म्हणजे एक घराचा वंशज हा मुलगाच पाहिजे अशी भूमिका त्यांची नव्हतीच. एक मुलगी तीच आपल्या घराचा वंशज किंवा तीच आपल्या घराचा वंश अशी परंपरा म्हणजे सावता महाराजांनी त्या काळी चालू केलेली. म्हणजे मुलगा मुलगी हा भेद त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेला नाही अशी महत्वाची भूमिका सावता महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये केली. आणि तीच नागी नावाची मुलगी तिला एवढ्या चांगल्या पद्धतीत संस्कारयुक्त जीवन तिचं घडवलं की नागी दरवेळी भगवंताला सावता महाराजांना म्हणायची की काहो काहो या ठिकाणी वडिलांना बाबा काहो बाबा म्हणायची. तुम्ही भगवंताचं रात्रंदिवस नामस्मरण करता पण कधी तुम्हाला पंढरीला जाऊ नाही का वाटत, चला बरं आपण जाऊ पंढरीला. आणि त्यावेळी मात्र माझे सावता महाराज माझ्या त्या नागीला सांगायचे, अगं नागे आपण जर पंढरीला गेलो तर आपलं हे सगळं कोणी पाहायचं, हाच आपला पांडुरंग आहे, तिकडं गेल्या हा पांडुरंग रुसेल आपल्यावर, त्याला राग येईल, म्हणून हे कर्म करणं म्हणजे त्या ठिकाणी त्या भगवंताला भजणं. आणि बघ माझे बोल लक्षात ठेव, एक दिवस मात्र तो जगाचा मालक आपल्या घरी भेट द्यायला येईल. आणि असा जगाचा मालक भगवंत पांडुरंग परमात्मा की माझ्या सावता महाराजांसाठी आरंभला आला. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे नामदेवरायांनी नानोबाराय आषाढी वारी आणि भगवंताचं दर्शन घेण्याकरिता पंढरीला आले. आणि पंढरीला आल्याच्या नंतर भगवंताला भगवंताच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचले. तिथे गेल्याच्या नंतर बघतात ज्ञानेश्वर महाराज ज्ञानाच्या द्वारे जाणून घेतात की भगवंत मूर्तीमध्ये नाही. आणि नामदेवराय मात्र आपल्या ज्ञानाच्या जोर नामाच्या जोरावर भगवंताला आकळण्याचा प्रयत्न करतात की तिथं मूर्तीमध्ये देव नाही, भगवंत कुठेतरी फेरपाटका मारायला गेले. आणि मग मात्र कुठे गेले कुठे गेले, जसं एखादा शिकारी एखादी शिकार करण्यासाठी त्या पशु पक्ष्यांच्या मागं पावलो पावली जात असतो, तसं या ठिकाणी आमचे नाणोबा राय आणि नामदेव राय दोघही भगवंताच्या पावलो पावली निघाले. पांडुरंग परमात्मा पुढे त्याच्या पावलो पावली ठेवून माझे हे दोघे संत मायबाप निघाले. आता भगवंत चाललेत कुठे, तर माझ्या सावता महाराजांचा भाव पाहण्याकरिता. कारण की ज्ञाना आणि नामापेक्षा आपल्या भावाला जास्त भगवंताने किंमत दिली. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयारी, त्याला भावाचा दुष्काळ आहे, खऱ्या प्रेमाचा दुष्काळ आहे. आणि तो दुष्काळ परिपूर्णतेकडे नेण्यासाठी आता भगवंत मात्र चालले त्या ठिकाणी. आता पंढरीची वारी आणि पंढरीची वारी करता आलेले नानोबा राय तुकोबा राय आणि नामदेव राय आणि ज्ञानेश्वर माऊली नानोबा राय हे दोघही आता निघाले या ठिकाणी भगवंताच्या पावलो पावली. आणि भगवंताच्या पावली पावली निघत असताना मात्र या ठिकाणी आता भगवंत पोहोचणार आरंभमध्ये. आणि आरंभमध्ये पोहोचल्याच्या नंतर अगदी आनंदी आनंद वातावरण, आणि ते वातावरण पाहून भगवंताला एवढा आनंद झालाय आणि हे पाहून आता भगवंतांनी विचार केला
की अरे आता आपण मात्र सावता महाराजांकडे जायला पाहिजे आणि सावता महाराजांकडे जावं, त्या शेतीमध्ये त्या मळ्यामध्ये आता भगवंताचं पदार्पण झालंय आणि पदार्पण झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जसा नित्यक्रम सावता महाराज सर्वसामान्य शेतकरी आणि शेतकरी असल्यामुळे दुपारची वेळ न्हारीची वेळ झालती, जेवण करण्याची वेळ झालती आणि त्यावेळी मात्र सावता महाराज या ठिकाणी आपली मोठ झोपलेली काढली आणि बैलांना दावणीला बांधलं, त्यांना चारा टाकला आणि चारा टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता जेवण करायला बसणार आणि म्हणून हात धुण्याकरिता पाठाच्या पाण्यामध्ये हात धुण्याकरिता गेले आणि हात धुण्याकरिता गेल्याच्या नंतर अचानक मागून प्रतिबिंब पडलंय त्या पाण्यामध्ये भगवंताचं. पण सावता महाराजांना आश्चर्य वाटलं, अरे पाण्यामध्ये प्रतिबिंब तर भगवंताचं दिसतंय, असा भगवंत अचानक मला कसा दिसला? म्हणून ते पाणी घेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या हृदयाला लावण्याचा प्रयत्न केला. पाणी घेतलं, हृदयाला लावलं, पाणी घेतलं, पाणीच यायचं, भगवंत मात्र येईना. अरे असं का होते? म्हणून माग वळून पाहिलं तर राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया सूर्य आणि चंद्राच्या प्रकाशाला लोप पावे अशी सुंदरशी लाजवे अशी रूपवान तेजस्वी मूर्तिमंत पुतळा माझ्या भगवंताचा पाहिला, एवढा आनंद माझ्या सावता महाराजांना झाला. कडकडून मिठी मारली आणि कडकडून मिठी मारल्याच्या नंतर सावता महाराज म्हणतात, अहो पांडुरंगा चला आता न्हारीची वेळ झाली, जेवण करून घेऊया. आणि त्यावेळी मात्र पांडुरंग म्हणतो, देवा सावता महाराज तुम्ही काय मला जेवायला काय घालू नका, मला आधी कुठेतरी लपवण्याचा प्रयत्न करा. अहो काय झालं देवा, तुम्हाला का लपायचे, सगळीकडे तर तुम्हीच आहे, कुठे पण लपा, हे बागच तुमची, हा मळाच तुमचा आहे, इथं केळीची बाग आहे, इथं फुलं झाड आहे, सगळं ऊसाची सगळं सगळं कुठे लपायचे तिथे लपा. त्यावेळी पांडुरंग परमात्मा सांगतो की अहो सावता महाराज अशा तशा ठिकाणी जर लपलो तर माझ्या पाठी माग लागलेले चोर मला लगेच सापडवतील. तुम्ही मला अशी जागा द्या की जिथे मला कुणीही सापडू शकणार नाही आणि मग मात्र भगवंताला आता कुठे लपवावं कुठे लपवावं कुठे लपवावं विचार झाला आणि संत मैवा देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव माझा देह गेला तरी चालेल पण शेवटपर्यंत भगवंतासाठी झटणार आणि म्हणून कशाचाही विचार न करता आंब्याच्या झाडाखाली माझ्या सावता महाराज आले, हातामध्ये विळा आहे आणि तो विळा घेऊन आपलं हृदय फाडले आणि त्या हृदयामध्ये भगवंताला सांगताय, देवा आता ह्या हृदयामध्ये तुम्ही राहू शकता की एवढा प्रभू भावे त्याने संपुष्टी राहावे तो राहू शकतो पण त्याला भावाने ऐकावं लागतं. आणि म्हणून नामदेवराय म्हणतात की धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता साठविला दाता त्रैलोक्याचा त्रैलोक्याचा दाता माझ्या सावता महाराजांनी हृदयात साठवला आणि अशा कुळामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जन्माला आलो म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना अभिमान पाहिजे स्वाभिमान पाहिजे त्यांच्या कार्याची त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव आम्हा सगळ्यांना पाहिजे की खऱ्या अर्थाने नामदेवरायांना आणि ज्ञानोबारायांना सुद्धा सांगून दिलं माझ्या सावता महाराजांनी की जरी आम्ही ज्ञानाने त्या भगवंताला आकळण्याचा प्रयत्न केला नामाने आकळण्याचा प्रयत्न केला तरी पण जिथे खरं अंतकरण असेल जिथं खरा भाव असेल जिथे खरं प्रेम असेल तिथे मात्र सगळ्यात लवकर हा परमात्मा येत असतो. म्हणून भावाने हा भगवंताला आकळण्याचा प्रयत्न माझ्या सावता महाराजांनी केला अशी भरपूर अशी त्यांची विचारधारा आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी संदेश करण्याचा काम माझ्या सावता महाराजांनी केलं आणि तेच अनुकरण आज आमच्या जीवनामध्ये आलं पाहिजे कारण की ते अनुकरण आम्ही आमच्या आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये आणलं नाही पण आमच्याच कुळामध्ये हे जर आदर्श हे सगळं कर्म माझ्या सावता महाराजांचं कुणी जर आणलं असेल तर दोन महात्मे, पहिले म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि दुसरं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. अहो समाजाने एवढा त्रास त्यांना दिला, भारतातली पहिली शिक्षिका जर कोण असेल तर त्या माझ्या सावित्रीबाई असतील की ज्यांनी समाजाचे अथंग अडचणी संकट
त्रास दुःख सगळं सहन केलं, पण मुलींना शिक्षण देण्याचं कार्य केलं. आज जर मी बोलत असे आपल्या सर्वांच्या समोर, तर हे सगळं श्रेय जातं माझ्या सावित्रीबाईंना, की ज्या सावित्रीबाईंनी सावता महाराजांचं अनुकरण केलं, की कर्मे इशु भजावा. एक मुलगी घडली तर खऱ्या अर्थांनी माझ्या देवालाच पाहिलं, देवालाच घडवलं, देवालाच शिकवलं, आणि ती विद्यार्थी म्हणजेच माझा देव आहे अशी भूमिका त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केली. आणि तीच आदर्श धडे आज आपल्या सर्व मुलींना भारतातल्या महाराष्ट्रातल्या एका मुलीला आपल्या जीवनामध्ये तयार करायचं आहे. कारण की ही स्त्री शक्ती म्हणजे अथांग मोठी स्त्री शक्ती आहे. आज कोणतं क्षेत्र ह्या पोरीने शिल्लक ठेवलं नाही, राजकीय क्षेत्र असू द्या, सामाजिक क्षेत्र असू द्या, परमार्थिक क्षेत्र असू द्या, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, क्रीडा क्षेत्र असू द्या, आंतरराष्ट्रीय क्षेत्र असू द्या, प्रशासकीय क्षेत्र असू द्या, सगळ्या क्षेत्रामध्ये उच्च भरारी घेण्याचं कार्य एका मुलीने केलं. आणि म्हणून आपल्या पेजचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. एका मुलीला आपण एक लाईव एक विचार मांडण्याचं तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सन्मान दिला किंवा मांडण्याचा प्रयत्न केला, म्हणून आभार मानते आपल्या सगळ्यांचे. कारण की एक मुलगी ह्या जगावर राज्य करू शकते, आणि ते कार्य माझ्या सावित्रींनी केलं, आणि तेच कार्य त्यांचेच आदर्श धडे. सगळं आपण त्यांचं अनुकरण करू शकत नाही, पण आपण थोडस का होईना त्यांचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये आपण नक्कीच करू शकतो. त्यांचे आदर्श धडे आमच्या जीवनामध्ये आम्ही नक्कीच आणू शकतो, असा मोलाचा संदेश सावित्रींनी आमच्याकरिता दिला, महात्मा ज्योतिराव फुलेंनी आमच्याकरिता दिला, श्री संत शिरोमणी सावता महाराज यांनी आम्हाला हा मोलाचा संदेश दिला. म्हणून जेवढं काही सांगावं तेवढं या ठिकाणी कमीच आहे आपल्या सगळ्यांचा. जास्त वेळ न घेता खरं तर आपण सगळेजण लाईव्ह पाहतच असाल, आपण सगळेजण घरीच आहोत, पण घरी जरी असलो तरी सावता महाराजांचं एक सुंदरस प्रमाण आपण सगळ्यांनी आठवायचे, की समयाशी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. जसा समय आम्हा सगळ्यांवर आलेला आहे, आपल्या सगळ्यांवर आलेला आहे, त्या समयाला आपल्या सगळ्यांना तोड द्यायचे आहे. ह्या संकटाला आपल्याला धुडवाहून लावायचं आहे, संपूर्ण टाकायचं आहे. आणि म्हणून जरी कोरोना आला असला तरी त्या तो आलाय म्हणून आपण घाबरायचं नाही, तो आपल्याला घाबरला पाहिजे आणि आपल्याला सोडून निघून गेला पाहिजे, असं आपल्याला सगळ्यांना करायचंय. घरी जरी असलो तरी कोरोना चालाय, मी कसं करू काय करू हे चिंता करतच बसायची नाही. आता कोरोना आलाय त्याला आपल्याला फेस करावं लागणार आहे. तो आलाय काय, जर आपण जर जास्त चिंता केली, पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्या सगळ्या गोष्टी आपल्यावर डिपेंड करतात. पॉझिटिव्ह बी पॉझिटिव्ह आपल्या जीवनामध्ये आपण राहिलं पाहिजे, आणि त्याच पद्धतीत आपण चांगलं कर्मही केलं पाहिजे. कारण की आपल्या कर्मावर आपलं पुढचं सगळं गती अवलंबून, असं खूप सगळ्या संत मंडळींनी आपल्याला सांगितलंय. आणि संतांचं तर जाऊ द्या, आत्ताचे जे कर्म करेल ना, जसं कर्म करेल ना, तेच आपल्याला उद्याच्याला फेडायचंय, बाकी काहीच नाही. आज जर आपण एखाद्याला त्रास दिला तर उद्या 100% आपल्याला त्रास हा होतच असतो. म्हणून जसं जसं कर्म तसं तसं आपल्याला फेडावं लागतं. म्हणून कर्म सुद्धा असं असलं पाहिजे की एक सुभाषितकार सांगतात, तुम्ही चांगलं कर्म करा, तुकाराम महाराजांचं सुद्धा प्रमाणे की तुका म्हणे सत्य कर्मा भावे साह्य घातलिया भय नरका जाणे. तुम्हीही चांगलं कर्म करत नाही, तुम्हीही भगवंताचं नामस्मरण करत नाही, तुम्हीही चांगले राहत नाही, तुम्हीही चांगल्या विचारांचं अनुकरण करत नाही आणि दुसऱ्यालाही करू देत नाही, तर मात्र तुम्हाला काय फेडावं लागेल, कुठे जावं लागेल, तर घातलिया भय नरका जाणे. असं तुकोबाराय आम्हाला वेळोवेळी उपदेश करतात, तुकोबाराय आम्हाला हे सांगून देतात. आणि म्हणून एक सुभाषितकार सुद्धा म्हणतात, अगदी मार्मिकतेचं या ठिकाणी त्यांनी दोन शब्द बोललेले, दोन ओळी बोललेले, की ते सुभाषितकार म्हणतात की गलत पासवर्ड डालने से छोटासा मोबाईल भी नाही खुलता, गलत पासवर्ड डालने से छोटासा मोबाईल भी नाही खुलता, गलत कर्म करने से स्वर्ग का दरवाजा कैसे खुलेगा, गलत कर्म करने से स्वर्ग का दरवाजा कैसा खुलेगा. ह्या न्यायाप्रमाणे आपलं कर्म जसं असेल त्या पद्धतीत आमची पुढची कार्य असेल. कारण की त्या दुर्योधनाने कृष्णाला प्रश्न केलाय की अहो भगवंता, अरे कृष्णा, मी असं काय पाप केलं होतं, असं काय पाप केलं होतं की माझ्या डोळ्याच्या समोर
माझ्या डोळ्याच्या समोर या ठिकाणी मला माझ्या सगळ्या पांडवांना म्हणजे माझ्या डोळ्यात देखत हे सगळे माझी मुलं मरण पावली. आणि त्यावेळी मात्र माझ्या भगवंतांनी त्यांना सांगितलं की आधीच्या 50,000 वर्षापूर्वी तुमचा जो पारधी नावाचा जन्म होता ना, त्या जन्मामध्ये तुम्हाला एकच पक्षी मारायचा होता, एका झाडाचा एकच पक्षी मारायचा होता. पण तो मारण्याकरिता तुम्ही सगळ्या झाडाला चाग लावून टाकली. म्हणून त्याच्यावरचे कितीतरी पक्षी आंधळे झाले, पांगळे झाले, मरण पावले. आणि ते प्रायचित्त ते कर्माचे भोग भोगण्यासाठी त्या काळी तुम्ही सक्षम नव्हता. म्हणून 50,000 वर्षापूर्वीचं कार्य आत्ता या ठिकाणी तुम्हाला भोगावं लागलं. म्हणजे आत्ता तुमची 100 मुलं मरण पावली. म्हणजे ते कर्म आम्हाला एक दिवस फेडावंच लागणार. म्हणून कर्मे ईश्वर भजावा सर्वात्मक शक्ती भगवंत चराचरामध्ये व्यापून पुरून उरलेला आहे. त्याच आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनुकरण घ्यायचंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तरुणांसाठीही सर्वात मोठं आव्हान असेल की वारकरी संप्रदाय हा फक्त अगदी वयस्कर लोकांचा तर अजिबातच नाही. सावता महाराज अगदी 45 वर्षामध्ये त्यांनी त्यांचं कार्य केलं. माझ्या ज्ञानोबारांनी 21 वर्षामध्ये, तुकोबारांनी 42 वर्षामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांनीही तेवढ्याच वर्षामध्ये. असे असंख्य समाज सेवक असतील, संत मायबाप असतील, क्रांतिकारक असतील की छोट्याशा वयामध्ये, तरुण वयामध्ये त्यांनी परमार्थ केला, चांगलं कार्य केलं. आणि तेच कार्य आज आपल्या भारतातल्या महाराष्ट्रातल्या सर्व तरुण मंडळींना करायचं आहे. आणि आत्ता आपली मर्यादित वेळ, लाईव्हची मर्यादित वेळ संपलेली आहे. मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते. आपल्या सगळ्यांच्या समोर 2 शब्द बोलू शकले हेही कशामुळे वेगळं सांगण्याची गरज नाही. श्री संत हरेरी बाबा यांच्या कृपाशीर्वादाने वैकुंठवासी एकनाथ महाराज वेलापूरकर यांच्या आशीर्वादाने वैकुंठवासी परमपूज्य गुरुवैर्य भजन सम्राट धमनीकर गुरुजी यांच्याही कृपाशीर्वादाने भजन सम्राट मच्छिंद्राप्पा अभंग, विजय महाराज अभंग, आदरणीय वडील असतील आणि सर्व ज्या ठिकाणी श्रोत सज्जन मायबाप असतील, आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून आपल्या सर्वांच्या समोर लाईव्ह बोलू शकले. खऱ्या अर्थाने मनापासून पुन्हा एकदा काकांचेही आभार मानेल की आपण एक परमार्थ आणि राजकारण ह्याची सांगड घालून एक कार्यकर्त्यांचा कारखाना ज्यांनी उभारलेला आहे, असं व्यक्तिमत्व, आपल्या सगळ्यांचा अभिमान, स्वाभिमान, असे आपले कल्याण काका अतिशय चांगल्या पद्धतीत आपल्या जीवनाचं कार्य. आणि त्याचबरोबर कारण की आपल्या सगळ्यांना जीवनामध्ये जर एक चांगलं कार्य करायचं असेल तर जसं राजकारण महत्वाचं, तसंच परमार्थ सुद्धा आपल्याला तेवढ्याच पद्धतीत महत्वाचा. म्हणून आता आपण लॉकडाऊन मध्ये सप्ताह करू शकत नाही, पण एक श्री संत शिरोमणी सावता महाराज विचारधारा डिजिटल सप्ताह ह्याचं आयोजन या ठिकाणी महत्वाचं केलं, त्यांचंही मनापासून आभार मानते. अशा चांगल्या माणसांना नक्कीच आपल्या सगळ्यांचा पाठिंबा असला पाहिजे. आणि जसं आपण या ठिकाणी एक सामाजिक दृष्ट्या जर विचार केला किंवा एक समाज संघटना म्हणून एक जर विचार केला तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये अशी हीच 2 रत्न म्हणावी लागतील. कोणती 2 रत्न? तर या ठिकाणी राजकीय हेतू कोणता नाही, पण तरी सुद्धा आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक विशेष असं आपल्या समाजासाठी कार्य केलं, म्हणजे एक ओबीसी सम्राट किंवा एक बुलंद आवाज असे ज्यांनी ओबीसी हृदय सम्राट सगळ्यांच्या हृदयापर्यंत जाण्याचं किंवा ओबीसी आरक्षणासाठी महाराष्ट्रातच नव्हे तर आपल्या देशामध्ये देशभर ज्यांचा आवाज हा गाजला गेला, असे आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री, अन्न सुरक्षा, अन्न पुरवठा मंत्री आपले भुजबळ साहेब असतील, अगदी तोही आपल्या सगळ्यांचा एक स्वाभिमान अभिमान आहे. आणि तसेच दुसरं व्यक्तिमत्व, दुसरं रत्न म्हणायचं झालं तर आपल्या सगळ्यांचा एक आधार सावता परिषद संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे हेही आपल्यासाठी फार मोठं व्यक्तिमत्व असेल की जे सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचून तळागळातल्या माणसांचे विचार आणि त्यांची काही अडचणी सोडवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, असे आपले कल्याण काका त्यांचेही मनापासून आभार मानते. आपल्या सगळ्यांकडून आपल्या आई वडिलांची, आपल्या समाजाची, आपल्या गावाची, नवे नवे देशाची सेवा घडो
ही ईश्वरचरणी प्रार्थना करते। आणि याच ठिकाणी श्री संत शिरोमणी सावता महाराज पांडुरंग परमात्मा यांच्या ठिकाणी त्यांचीही सेवा माझ्या जीवनामध्ये घडो। आणि त्यांनी आपल्या सगळ्यांकडे जो भगवा हाती दिलाय ना कल्याण काका, कालही मी ज्यावेळी लाईव्ह पाहत होते त्यावेळी कल्याण काका लाईव्ह होते, आजही जर लाईव्ह असतील तर आपल्या सगळ्यांच्या हाती जो सावता महाराजांनी भगवा दिलाय त्या भगव्याचं शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना पालन करायचं आहे। हीही आपल्याला भगवंतानी बुद्धी देव आणि आपल्या धर्माचं, आपल्या समाजाचं, आपलं चांगलं कार्य आपल्या जीवनामध्ये घडो आणि त्याकरिता सावता महाराजांचे आशीर्वाद तर नेहमीच आपल्या पाठीशी राहणार आहेत आणि ते आशीर्वाद नेहमीच आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहो। त्यांचीही सेवा, पांडुरंगाचीही सेवा, देशाचीही सेवा आपल्या सगळ्यांकडून घडो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करते आहे। त्या जीवनामध्ये व्यसन मुक्त जीवन जगो, जे सरकार, आपल्या देशाचे पंतप्रधान, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आपल्याला आव्हान करत आहेत, जे सूचना आपल्याला देत आहेत त्याही सूचनांचं पालन, आपल्या सगळ्यांकडून नियमांचं पालन आपल्या सगळ्यांकडून घडो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करते। आणि याच ठिकाणी सावता महाराजांच्या चरणी माझ्या सेवेला पूर्ण विराम देते। रामकृष्ण हरी।